वाडी पोलिसांनी दुचाकी वाहन चोरी करणाऱ्या दोघांना अटक केली आहे. तर या आरोपींना गजाआड करण्यासाठी CCTNS ICJS प्रणालीचा वापर करण्यात आला. यामध्ये 7 मोटरसायकल हस्तगत करण्यात आले असून 2,05,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नागपुरातील वाडी पोलीस ठाण्याअंतर्गत वाहन चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यात आली आहे. यामध्ये 7 मोटरसायकल हस्तगत करून 7 गुन्हे उघडकीस आणण्यात आले. या प्रकरणी पोलिसांनी कारवाई करत आरोपी रमजान उर्फ मुनीर इकराम अन्सारी वय वर्ष 19 वर्ष आणि वेदार रणधीर गौर वय वर्ष 16 या दोघांना जेलबंद केले. तर हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी CCTNS ICJS प्रणालीचा वापर करण्यात आला आहे. आरोपी इसम यांनी मोटरसायकल नेमकी कुठून चोरी केली याची माहिती व्यवस्थित सांगत नव्हते. याबाबत या प्रणालीचा वापर करून चोरीस गेलेल्या मोटरसायकली या पोलीस स्टेशन हुडकेश्वर कळमना व अजनी येथून चोरीस गेल्याचे निष्पन्न करण्यात आले. याबाबत 3 ICJS सक्सेस स्टोरी तयार करण्यात आलेल्या आहेत. पोलिसांद्वारे आरोपीकडून एकूण 2,05,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. पोलीस स्टेशन वाडी येथे मोटरसायकलच्या चोरीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना आम्ही एक आरोपी रमजान अन्सारी राहणार अजनी माजरी पोलीस स्टेशन यशोधरा नगर व एक बाल अपचारी राहणार पाचपावली यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केलेला होता. या तपासामध्ये आम्ही त्यांच्याकडून एकूण 7 मोटरसायकली हस्तगत केलेल्या आहेत. 7 मोटरसायकलपैकी 4 मोटरसायकलचे गुन्हे पोलीस स्टेशन वाडी हद्दीत दाखल असून इतर 3 गुन्हे हे पोलीस स्टेशन अजनी हुडकेश्वर आणि कळमना पोलीस स्टेशनच्या हद्दीत दाखल आहेत. या सर्व मोटरसायकलची किंमत साधारणपणे 2,25,000 रुपये इतकी आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त सो नागपूर शहर तसेच रिजन मॅडम झोन 1 सर ACP MIDC सर यांच्या मार्गदर्शनात केली असून पोलीस स्टेशनचे DB पथक इन्चार्ज API ढवळे व त्यांच्या पथकांनी ही विशेष कामगिरी केलेली आहे. VKB न्यूज साठी कॅमेरा पर्सन रोशन बोकडेसह वैदही चव्हाण यांची रिपोर्ट.